श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्या राष्ट्रपती निवडीने घाटंजी शहरात भाजप कार्यकर्त्यांनी केले जल्लोषात स्वागत। श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्या राष्ट्रपती निवडीने घाटंजी शहरात भाजप कार्यकर्त्यांनी केले जल्लोषात स्वागत। घाटंजी शहरात पोलीस स्टेशन चौकात दिनांक 21 ला भाजपच्या वतीने भाजप तथा एनडीएच्या उमेदवार श्रीमती द्रौपदी मुर्मू यांचा राष्ट्रपतीपदी निवड झाल्याने घाटंजी शहरात फटाके फोडून नारेबाजी करीत जल्लोषात विजय साजरा करण्यात आला आहे। देशातील पहिल्या आदिवासी महिलेला राष्ट्रपती पदाचा मान मिळाल्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे आभार प्रकट करण्यात आलेत। या कार्यक्रमात डहाके सर, राम खांडरे, मनोज हामद, संदीप माटे आणि इतर भाजप कार्यकर्ते उपस्थित होते। भारतीय जनता पार्टी तसेच एनडीएच्या राष्ट्रपती पदाच्या उमेदवार श्रीमती द्रौपदीजी मुर्मू यांचा आज राष्ट्रपतीपदी प्रचंड बहुमताने विजय झालेला आहे। माननीय नरेंद्रजी मोदी यांनी स्वातंत्र्यानंतर प्रथमच या देशामध्ये एक आदिवासी महिला यांना या देशाच्या प्रथम नागरिक होण्याचा मान दिलेला आहे। आज भारतीय जनता पार्टी घाटंजीच्या वतीने हा विजयोत्सव साजरा करण्यात येत आहे। तसेच भारतीय जनता पार्टी हा देशातील प्रत्येक समाजाच्या घटकाला सोबत घेऊन जाते याचा संदेश आज भारतीय जनता पार्टीने या देशामध्ये